नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा वादळवारा लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन. पनवेल ते JNPT मार्गावरील गावदेवी ढाब्यासमोर चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटल्याने इनोव्हा कार अनियंत्रित होऊन भीषण अपघात झाल्याची घटना 27 डिसेंबर रोजी घडली. विशेष म्हणजे या वाहनात जनावरांची अवैध वाहतूक होत असल्याचं दिसून आलं. पनवेलकडून JNPTकडे MH02CB4279 क्रमांकाची कार भरधाव वेगानं जनावरांना अवैधपणे डांबून घेऊन जात होती. या गाडीत 3 मुके जनावरं, 1 गाय आणि 2 म्हशी यांना कोंबून ठेवलं होतं. मात्र या अपघातात दुखापत झाल्याने 3 जनावरांचा दुर्दैवी मृत्यू झाला. यात इनोव्हा कारचा चक्काचूर झाला, तसंच वाहनचालक कार रस्त्यावरच सोडून पसार झाला. ही जनावरं कत्तलीसाठी नेण्यात येत होती का याबाबत शंका उपस्थित होत आहे. या अपघाताची नोंद पनवेल शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली असून अज्ञात गाडी चालकाविरोधात आर्थिक फायद्याकरता मुक्या जनावरांची वाहतूक, प्राण्यांना निर्दयीपणे वागवणं आदी गुन्हे दाखल करण्यात आलेत. महामार्गावर अवैध दारू, गांजा, जनावर वाहतूक मोठ्या प्रमाणावर होत असते, परंतु पोलिसांचं याकडे दुर्लक्ष होत आहे. या महामार्गावर अनेकदा अवैध वाहतूक सुरू असते, मात्र एखादा अशा स्वरूपाचा अपघात झाल्यावरच अवैध वाहतूक नागरिक आणि पोलिसांच्या निदर्शनास येते. यासाठी पोलिसांनी गस्ती घालून या अवैध जनावरांच्या वाहतुकीला आळा घालावा असं जनसामान्यांचं मत आहे. वादळवारा लाईव्हसाठी संजय कदम, पनवेल. नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा वादळवारा लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.